अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. ज्यांना शिवसेनेचा कितवा वर्धापन दिन आहे हेच माहिती नाही अशी लोक बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जात आहेत. हे दुर्दैव आहे असं सांगत गद्दारांना गाडत भगवा फडकवणार असा निर्धार ठाकरे सेनेकडून करण्यात आला आहे. पावेद यावेळी काय म्हणाले रुपेश राऊळ. ज्यांनी गद्दारी केली ते गद्दार म्हणत सुटलेत की आम्हीच खरे बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय. पण आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्यांनी बॅनरवरती स्वतःच्या 59वा म्हणजे वर्धापन दिन साजरा करण्याचे बॅनर लावले, त्यांना खऱ्या अर्थानं आपला वर्धापन दिन कितवा आहे शिवसेनेचा जे माहिती नाही असे आता लोक हे बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जात आहेत. हे खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे. आज खऱ्या अर्थानं गेल्या वर्षी म्हणजे ह्याच तारीखला 20 तारीखला खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात एका कलहाला सुरुवात झाली. आज खऱ्या अर्थानं ह्या जगामध्ये गद्दारांचा दिवस 20 जून हा गद्दारांचा दिवस म्हणून ओळखला जाईल. शिवसेनेच्या 40 आमदारांनी विकास कामांसाठी म्हणून, आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी म्हणून शिवसेनेशी गद्दारी केली, उद्धव साहेबांशी गद्दारी केली असं सांगितलं गेलं. शिवसेना पक्ष वाढवत असताना काही जणांना प्रॉपर्ट्या विकाव्या लागल्या. आज त्यांच्याकडे अनेक मेळावे जेव्हा मुंबईत होत आहेत, ह्या विधानसभेमधून गाड्या जात आहेत, वाहनं जात आहेत, कार्यकर्ते जात आहेत. आता कुठच्या प्रॉपर्ट्या विकून ह्या सर्व खर्च चालवला जातोय. मला आपल्या माध्यमातून सांगावं, त्यांना विचारावं असं वाटतंय. आज या विधानसभेमध्ये अनेक जणांना देणग्या दिल्या जात आहेत आणि अनेक खर्च मेळावे घेतले जात आहेत. असे कधी बॅनर शिवसेनेत असताना उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना लागले नाही. आता आपण कुठून एवढा खर्च करताय? हा 50 खोक्यांचा असर तर नाही ना. आज विकास कामांबद्दल बोलायचं झालं तर अनेक विकास कामं म्हणजे गेल्या वर्षभरात यांच्याकडून एकही विकास काम पूर्ण नाही. फक्त भूमिपूजन करायचं काम म्हणजे नारळ फोडण्याचं काम झालेलं आहे आणि जनतेची दिशाभूल करण्याचं काम यांनी केलेलं आहे. साधा यांना ज्यांचं मंत्री शालेय शिक्षण मंत्री यांच्याकडे खातं मिळालं त्या खात्याला सुद्धा हे न्याय देऊ शकलेलं नाही. त्या खात्यातील म्हणजे त्या खात्याचा खरा वापर किंवा लाभ म्हणावा हा इथल्या जनतेला म्हणजे स्वतःच्या मतदारसंघातील जनतेला सुद्धा हे करून देऊ शकलेले नाही. अनेक डीएड बीएडचे विद्यार्थी असतील, शाळा आज अनेक बंद होताना दिसत आहेत. जवळजवळ या जिल्ह्यातल्या 125 शाळा ह्या विना शिक्षकाविना बंद पडत आलेल्या आहेत. ही परिस्थिती आज शालेय शिक्षण मंत्र्यांच्या मतदारसंघातली, जिल्ह्यातली, आणि तुम्ही म्हणताय जनतेच्या विकासासाठी आम्ही गद्दारी केली. कोणता जनतेचा विकास? आज तरी सांगा, आज 1 वर्ष पूर्ण होतंय, आज कोणता जनतेचा विकास तुम्ही करून दाखवला? कोणत्या जनतेचं भलं केलं तुम्ही? आज तुम्ही मंत्री झालात ना,
आज ह्या विधानसभेत कोणता असा बदल झाला? पर्यटनामध्ये झाला, बेरोजगारीचा प्रश्न सुटला, कबुलातदारांचे प्रश्न सुटले, रेल्वे टर्मिनलचा का आरोग्याचा प्रश्न सुटला, हॉस्पिटल सारखा कोणताच प्रश्न सुटलेला नाही. रस्त्याची चक्क भूमिपूजन हे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात करतायत. हा यांचा विकास. म्हणजे विकास तर काय, तर जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे खऱ्या अर्थानं बांधकाम विभागाची 15 मे नंतर विकास कामं बंद होतात आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात भूमिपूजन नारळ फोडतात. हा यांचा विकास. आणि ती विकास कामं नंतर पावसाळ्यामुळे होत नाही आणि झाली तर ती पावसाळ्यात पुन्हा खड्डे पडतात. मग पुन्हा हे विकास निधी आणणं म्हणजे लाटायचं, ठेकेदारांना पोचण्याचं काम करणारे आज खऱ्या अर्थानं या सत्तेमध्ये बसलेले आहेत स्वतःच्या स्वार्थासाठी. हे मला आज आपल्याला सांगायचं आहे. आज खऱ्या अर्थानं आमच्यासाठी काळा दिवस आहे. 20 जून हा शिवसैनिकांसाठी काळा दिवस आहे. नक्कीच आमच्यासाठी वेदनादायी जरी दिवस असला तरी खचून जाणारा शिवसैनिक आहे. येणाऱ्या काळात ज्या आमदाराने आमच्याशी गद्दारी केली, आज आम्ही पुन्हा एकदा शपथ घेतोय शिवसैनिक म्हणून, ज्या आमदाराने गद्दारी केली त्याला पाडून इथे शिवसेनेचा भगवा फडकवणार आणि शिवसेनेचा आमदार म्हणून निवडून आणत उद्धव साहेबांकडे वादत गाजत मातोश्रीवर घेऊन जाणार. महाराष्ट्रामधल्या विधानसभेच्या निवडणुका खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या. मात्र ज्यावेळी जिंकून आले त्यावेळी स्वतःसाठी 1 वर्षापूर्वी संघटनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दगाफटका देऊन हे बाहेर पडले. बाहेर पडत असताना त्यांनी एकच चांगुलपणा सांगितला की आम्ही जनतेच्या विकासासाठी, जनतेच्या भल्यासाठी बाहेर पडत आहोत. मात्र गेल्या वर्षभरामध्ये जनतेचं काय भलं केलं आणि खऱ्या अर्थानं कुठचा विकास केला तो ह्यांनी खरं जाहीर करावा. तर आज 1 वर्ष पूर्ण होत आहे. मग 1 वर्षानंतर ह्यांनी जाहीर करणं गरजेचं आहे. जनता यांची वाट बघत आहे की आम्हाला दिलेली आश्वासनं तुम्ही कधी पूर्ण करणार आहात. यांचा कालावधी आता अल्प राहिलेला आहे आणि ह्या कमी कालावधीमध्ये दिलेली आश्वासनं कधी पूर्ण करणार, अशा प्रकारची वाट ह्या ठिकाणी जनता यांची बघत आहे. येणाऱ्या काळामध्ये आता रुपेश रावळांनी सांगितलं की ह्या ठिकाणी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा खऱ्या अर्थानं शिवसैनिकांचा मतदारसंघ आहे आणि तो शिवसेनेचा आहे. येणाऱ्या लोकसभा आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या ठिकाणी निश्चितच भगवा फडकवेल आणि तुम्हाला खात्री आणि विश्वास देतो की सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ह्या ठिकाणी विधानसभेचा आमदार निश्चितपणे निवडून आम्ही देऊ. अशा प्रकारची ग्वाही आपल्या माध्यमातून आम्ही आमच्या पक्ष प्रमुखांना देत आहोत. आज 20 जून हा दिवस गद्दार दिवस म्हणून सर्वत्र म्हणजे शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी घोषित केलेला आहे. आणि जरी शिवसैनिकांच्या माध्यमातून हा जरी काळा दिवस असला तरी ज्या दिवशी हा संघर्ष सुरू झाला, ज्या दिवशी ही गद्दारी झाली त्या दिवसापासून आजपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ही आज संपूर्ण राज्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असेल किंवा ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये असेल, संपूर्ण दिवसेने किंवा पेटून उठलेली आहे. फक्त जे शिवसैनिक आहेत, जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत, ते फक्त निवडणुकीची वाट बघतायत. माझं तर ज्यांनी ह्या विकासात्मक कामाचं किंवा आपल्या मतदारसंघाचं भलं करण्यासाठी जो निर्णय घेतलेला आहे त्यांनी पुन्हा एकदा ह्या इलेक्शन प्रक्रियेमध्ये उभं राहूनच दाखवावं, जेणेकरून याचं उत्तर त्यांना ह्या इलेक्शनमध्ये मिळेलच. कारण ज्यांनी शिक्षण मंत्री म्हणून आज काम करतायत त्या शिक्षण मंत्र्यांनी आपल्या जिल्ह्याला काय न्याय दिला, आपल्या जिल्ह्यातील किती शाळा आणि आपल्या मतदारसंघातील किती शाळा आज शिक्षकापासून वंचित आहेत, किती शाळा आज मोडकळीस आलेल्या आहेत, ह्याचा सुद्धा परिपूर्ण अभ्यास त्यांनी करावा आणि नंतरच विकासाच्या योजना कराव्यात. जेणेकरून आपण नेहमी ज्यावेळी या जिल्ह्यासाठी किंवा ह्या मतदारसंघासाठी विकासाच्या योजना करत असतात त्यावेळी कुठल्या प्रकारे आपण या जनतेला फसवतोय याचा परिपूर्ण अभ्यास करावा. आणि या सगळ्याचा बदला येत्या निवडणुकीमध्ये, विधानसभा असेल, लोकसभामध्ये आम्ही पूर्णतः सगळे शिवसेनेचे सगळे निष्ठावंत सैनिक आहेत हे उद्याच्या इलेक्शन मध्ये पूर्णतः या विधानसभेची जी दौडघोड गेली सातत्यानं मागची 2 वर्ष 2 टर्म या विधानसभेमध्ये आपले शिवसेनेचे आमदार होते, त्याच्यापूर्वी सुद्धा शिवसेनेचे आमदार होते, तीच
टर्म आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांकडे या विधानसभेचा आमदार जो आहे तो नक्कीच बहुसंख्य मतांनी या ठिकाणी निवडून आणून साहेबांच्या आशीर्वादाला आम्ही घेऊन जाऊ अशी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. आज जो गद्दारांचा दिवस साजरा करण्यात येत आहे शाखेत तर त्या गद्दार म्हणायला गेलं तर आपल्या ज्या मतदारसंघ सावंतवाडी मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत त्यांना आम्ही महागद्दार, महाराष्ट्राचा महागद्दार ही उपमा देण्याचं म्हणजे काय आलंय. पहिले ते काँग्रेसमध्ये होते तेव्हा त्यांच्यावर नाराज झाले, राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादीत नंतर विकास शरद पवारच करू शकतात देव मानायला लागले. नंतर शरद पवार वाटलं त्यांना की आता आपण निवडून येत नाही राष्ट्रवादी, नंतर ते शिवसेने झाले आणि तेव्हा त्यांचं काय झालं, गद्दारी केली, राष्ट्रवादीची गद्दारी केली. नारायणाचं नाव घेऊन मी काम करू शकत नाही म्हणून केलं, गद्दारी केली, शिवसेने झाले. आता शिवसेनेतनं गद्दारी करून शिंदे गटात गेले आणि हे बाळासाहेबांचे विचार सांगतायत. अरे तुम्ही 2014 मध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला, 2013 मध्ये बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं आणि 2012 मध्ये आणि तुम्ही 2014 मध्ये बाळासाहेबांचे विचार सांगून विचारांसाठी आम्ही गद्दारी केली. अरे तुम्ही सगळ्यात जे 40 गद्दार होते त्याच्यातले महागद्दार म्हणजे दीपक केसरकर आहेत आणि ते आज प्रवक्ते म्हणून काम करतायत. तुम्ही कुठल्या खात्याचं कुठलं काम करताय तुम्हालाच समजत नाही. शिक्षण खातं आलं, शिक्षणाला बदली करून मोकळे झाले, जिल्ह्यात शिक्षक नाहीत व राज्याची बोंबाबोंब आणि आता सांगतात मी शिक्षक बदली करणार नाही. हो तुम्ही सगळ्यात खोके घेतले, ह्याच्यात शिक्षकाच्या बदलीमध्ये सो किती खोके घेतले हे सो तुम्ही जाहीर करावं आणि त्याच्यात तुम्ही बॅनर लावताय सिंधुदुर्गामध्ये, सावंतवाडीमध्ये. ह्याच्या पहिलं तुम्ही कधी 4x4चा बॅनर लागत नव्हता, आता 40x40चे बॅनर लागतायत मोठ्या फ्रेम मध्ये. काय म्हणावं याचं, म्हणजे कुठनं पैसे आले तुमच्याकडे? ह्याच्या पहिलं वडापाव खाऊन आम्ही काम केलं, तुम्ही सांगायचे पैसे नाही, आता कुठनं पैसे आले? तेव्हा सांगायचे प्रॉपर्टी विकल्या. कधी कुठल्या कार्यकर्त्याला आजारी जरी असेल हॉस्पिटलमध्ये तरी तुम्ही रुपये मदत केली नाही. आणि आता तुम्ही लाखोची पाकिटं लोकांना वाटताय, म्हणजे आता कुठली जमीन विकली ही लोकांना कळली पाहिजे. काय जमीन वाढल्या सिंधुदुर्गामध्ये तुम्ही आता जर बघायला गेलं तर तुम्ही आता बघा पर्यटन मंत्री म्हणून येतात आणि येताना एखाद्या उद्योगपतीला घेऊन येतात आणि आरोंद्यापासनं दोडामार्ग पर्यंत जे आज जमिनी एजंट आले ते मुख्य एजंट दीपक केसरकर आहेत आणि फक्त जमिनी लाटायचं म्हणजे सिंधुदुर्गातल्या जमिनी विकायच्या हा सपाटा त्यांनी लावलाय. म्हणजे तुम्ही गद्दारींची टोळीचा मोरकगिरी करताय आणि विकास करताय म्हणताय, तर विकास कुठे आहे? विकास फक्त कागदावर आहे. तळ्याचा गाळ काढायचा, पाऊस आला की गाळ काढण्याचं चालू करायचं. म्हणजे लोकांना माहित आहे, म्हणजे माकड घर बांधतो, रात्रीचं घर बांधतो, सकाळचं काही नाही. म्हणजे तुम्ही फक्त लोकांच्या हॉस्पिटल बांधायचं, मुख्यमंत्री आले घोषणा करणार. अरे कुठे गेलं हॉस्पिटल? हॉस्पिटलसाठी डॉक्टर बाळासाहेबांच्या नावाने तुम्ही आज जी चालवताय संघटना म्हणताय बाळासाहेबांच्या नावाने आम्ही विचाराने चालतोय, हॉस्पिटल उभं केलं. तुम्ही पत्रकार पाहिजे तर बघा, हॉस्पिटलमध्ये डॉक्टरच नाहीये. अरे कशाला उद्घाटन केलं? मुख्यमंत्र्यांचे एखादा मुख्यमंत्री उद्घाटन करतो आणि ते डॉक्टर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नाहीये, म्हणजे कसला तुमचा विकास राहिला? तुम्ही जर बघायला गेलं तर आता बाजार फक्त आपला इगो प्रॉब्लेम, आज बाजाराची जागा शिफ्ट केली. आता पाहिजे तर सगळे पत्रकार आपण जाऊया, तिथे मिलाग्री स्कूल आहे, नाही म्हणलं 3000 विद्यार्थी शिकतायत. आता तिचं ट्रॅफिक एवढं जाम झालं असणार की तिथे विद्यार्थी बाहेर पडायला जागा नाही, तिथे तुम्ही बाजार भरवला. SPK कॉलेज आहे, तिथे 2000 विद्यार्थी शिकतायत. तुम्ही फक्त तुमच्या हट्टापायी तो बाजार शिफ्ट केला, काय फायदा झाला? उलट तुम्ही विद्यार्थ्यांच्या भविष्याची खेळ आलात. उद्या समजा कुठली दुर्घटना घडली तर त्याला सर्वस्वी हे आमचे दीपक केसरकर जबाबदार राहतील. तुम्ही तुमचा इगो बाजूला ठेवा आणि विकासासाठी फक्त काय करताय हे सांगा. सेट टॉप बॉक्स राहिला, कबूलदार प्रश्न राहिला, सगळं राहून दे, पण भविष्यात करताना तुम्ही मुलांच्या जीविषयाची खेळू नका. जो तुम्ही हट्टापायी जे विकासाचं ते खोटं मॉडेल मानताय ते कुठे थांबलं पाहिजे. आणि सिंधुदुर्गासाठी तुम्ही काय करणार नक्की? आता चांदाचे बांधा, आता तुम्ही कोणाला अडवलं? उद्धव साहेब मला चांदाचे बांधा काम करायला देत नव्हते, आता तुम्हाला कोण शिंदे देत नाही? तुम्ही सांगता फडणवीस, तुम्ही मुख्यमंत्र्यांचं तुम्ही सांगता, उपमुख्यमंत्री तुम्ही सांगता. उद्या तुमचा कुठे तुमचा भाजपमध्ये तुम्ही जाणार की शिंदे गटात लढवणार हे उद्या खासदारकी स्वप्न पाहतात. विनायक राऊतना पराभव करणार. हो तुमचा सावंतवाडीमध्ये नगरसेवक निवडून येऊ शकत नाही, भविष्यात नगर अध्यक्ष तुमचा निवडून येऊ शकत नाही, बाबू सारखा कार्यकर्ता तुमचा पडला तर तुम्ही खासदारकी कुठे? तुम्ही आता उद्या नगरसेवक साठी उभा राहिला तरी तुम्ही पडणार आहात. तर भविष्यात तुम्ही खासदारकी आमदारकी सोडा, नगरसेवक साठी उभा राहा. आमचा सामान्य शिवसेनेचा शाखा प्रमुख आम्ही तुमच्यासमोर उभं करतो आणि महाविकास आघाडीमध्ये नक्कीच निवडून आणू, एवढं आम्ही तुम्हाला सांगतो. तुम्ही आमदारकी आणि खासदारकी सोडा. ह्याच्या पुढे तुम्ही जेवढी घोषणा केली ती खूप झाली. ह्याच्या पुढे दीपक केसरकर हे शेवटची तुमची टर्म आहे, ह्याच्या पुढे तुम्ही कधीच निवडून येणार नाही आणि तुमच्यावर गद्दार नाही तर महागद्दार म्हणून तुमच्या अटॅक लागणार आहे की सर्व पक्ष तुम्ही फिरून गेला. आता शेवटचा भाजप राहिला, त्यात तुम्ही जावा
आणि एकदा तो काय तो गंगेत म्हटलं सगळे पक्ष फिरून झाले की शेवट असतो ना, कुठेतरी फिरायचं ते शेवट एकदा तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा. एक लक्षात घ्या, त्याच्यात एक जोड तुमचेच खासदार सांगताय की त्याला तिकीट मिळालं तर आम्ही निवडून आणू. हो, एक लक्षात घ्या, ह्यामध्ये एक गोष्ट सरळ आहे. महाविकास आघाडीचे 3 घटक पक्ष आहेत. प्रत्येक पक्षाने आपला क्लेम करणं काही चुकीचं असू शकत नाही. त्या विचाराने प्रत्येकाने विचार. राहिली गोष्ट, खासदार साहेबांनी सुद्धा त्याच विचाराने आपलं म्हणणं मांडलं की जर राष्ट्रवादीला तिकीट मिळालं तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसाठी आम्ही शिवसेनाचे सर्व पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, काम करतील. आणि त्याच धर्तीवर जर शिवसेनेला तिकीट मिळालं, शिवसेनेचा आमदार ह्या विधानसभेत उभा राहिला उमेदवार, तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सर्व ताकदीनिशी आमच्या पाठीशी उभं राहणार. याच्यात काय विषय आहे. फक्त आता शिवसैनिक किंवा आम्ही तालुका प्रमुख म्हणून आमची जबाबदारी ही आहे की आमची उद्धव साहेबांकडे 100% मागणी राहणार की एका शिवसैनिकाला संधी मिळावी गद्दाराला धडा शिकवण्याची आणि गद्दाराला काढण्यासाठी. आणि त्याच्यामुळे नक्कीच आम्ही तिन्ही तालुका प्रमुख हा आमचा ठाम निर्णय आहे किंवा आमचे उपजिल्हा प्रमुख असतील त्यांचाही ठाम निर्णय आहे की उद्धव साहेबांकडे आमची जेव्हा बैठक होईल तेव्हा 100% गद्दाराला धडा शिकवण्यासाठी, गद्दाराला काढण्यासाठी आणि गद्दाराला नामोनिशान मिटवण्यासाठी शिवसैनिकाला तिकीट मिळावं. आम्ही सगळे शिवसैनिक आणि सगळे घटक पक्षांना घेऊन नक्कीच पुन्हा एकदा शिवसेनेचा आमदार इथे निवडून आणण्यासाठी इच्छुक आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.